यूथ ऑफ GSB ऑडियन्सांक नमस्कार. आषाढ एकादशीक भजन करची तुमकां पुरो जनक गोत आसा. भारतांतू प्रत्येक कडेन आषाढ एकादशी विजृंभणेरी भजन कोरनू आचरण करताचे. असले एक आचरण जुलै धंक ऑस्ट्रेलियांत जाले. आम्ही एक कुटुंब म्हणलेले हांणी आषाढ एकादशीचे भजन मस्त विजृंभणेरी आचरण केले. फलारा वेवस्था तशीच मस्त जन वॉलंटियर्सान सेरजून एक लायक कार्यक्रम थंय केले. चेडूआंनी मस्त उमेदीरी भाग घेतले. भजने कार्यक्रमांतू पूर जनान भाग घेवन चेडवांगेल सुत्तू मलगड्यांगेले भजन अशी विंगड विंगड नाव दिवन चंद करून कार्यक्रम त्यांनी केलेलो आसा. हाजी व्हिडिओ आम्ही प्रसार करून तुमकां दाखयता आसाची. यांची संदर्भेरी मस्त बायल मनशान एक स्टॉल घालले. इंडिया दुखून येवन पविले विटो ब्रुकमायेले मुर्तीचे प्रोसेशन जाले. विटो ब्रुकमायेले मुर्ती येवन पविलेची एक भारी चंद विशय. इतक म्हळ्यार हे खंयचे कोरियर कंपनीन हाड दिलेले नाही. पंढरापुरा दुखून घेवन पुणेक पावन थंय दुखून मुंबईक येवन मुंबई दुखून सिडनीक हाडले हे विटो ब्रुकमायल मुर्ती. अशी कार्यक्रमाचे कन्व्हिनर्स हेमंत बेने हांणी एक वेलकम केले. कामाक्षी शेणै सना एक टॉक हांणी दिले. मस्त टाइम दुखूनची भजने प्रॅक्टीस पुरा हांणी करता आशिल्ली काय. यांची संदर्भेरी ऑस्ट्रेलियांतू प्रप्रथम बारीक म्हणका पल्लंकी उत्सवय केले. हाजी पुरो व्हिडिओज तुम्ही ह्या एपिसोडांत पळयताची. याची कशी आचरण केली म्हणून आमी पळोवया. स्वागत सर्वांका स्वागत. आम्ही एक कुटुंब आणि आमगेले ऑस्ट्रेलियाचे प्रप्रथम एकादशी आषाढ एकादशी दिवस आम्ही आयोजन केला. देवाला अनुग्रह, स्वामीला आशीर्वाद, मालगड्याला आशीर्वाद, तुमगेल सहयोग, तुमगेल सहकार आजान ह्या दिवसांनी पळयतर आसाचे ऑस्ट्रेलियांत प्रप्रथम बारी. मोठे लोकांना सकाळच्यान संजेपर्यंत सर्व कार्यक्रमांतून ध्यान मग्न जावन गंमत करया.
शांति
ನೀವ ಇವರ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠ ಇವರ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠ ಭವಭಯ ಪರಿಹಾರ ವಿಠಲ ಇದುವೆ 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 ಪಂಡರಾಪುರ ವಿಠಲ ಇದುವೆ ಪಂಡರಾಪುರ ಪುಣ್ಯದ ದಿವಸವು ಏಕಾದಶಿಯನ್ನು ಹಾಡುತ್ತ ನಡೆಯುತ್ತ ಭಕ್ತರು ಬಂದು ಪುಣ್ಯದ ದಿವಸವು ಏಕಾದಶಿಯನ್ನು ಹಾಡುತ್ತ ನಡೆಯುತ್ತ ಭಕ್ತರು ಬಂದು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ ನನಗೆ ಇಂದು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ ನನಗೆ ಇಂದು ಕರುಣಿಸಿ ಮುದ ಕೈದೆ ಬಿಟ್ಟಲ ಇದುವೆ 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 ಪಂಡರಾಪುರ ಬಿಟ್ಟಲ ಇದುವೆ ಪಂಡರಾಪುರ
नमः सीताया पतये नमः राम नाम उच्चरा जन्माचे सार्थक करा नाम स्मरणे मुनिजन तरले तारक मंत्र स्मरा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय हरिनामाचा प्रताप पहा तेज मी दाखला नामस्मरणे करिता ध्रुव अडल पद पावला उपमन्यु बाळकाची ज्ञाने शिरसी तुदिदला कालिंदर जोगिने ध्याने शिष्य मर्जेला गोपी राजाने हरीच्या चरण लक्ष लाविला देवा गेले सत्व पाहण्या श्रियालाच्या घरा राजाने देहा घातला गर्वती आनंद झाला सुरवर धन्या धन्य जला भोपती हरिश्चंद्र राजाची झाली भुवनी नवघंटाचे राज्य हरविले विश्वामित्रानी राशी
हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम हरि सुंदर नंद मुकुंद वनमाली मुरली धारी गोवर्धन गिरिधारी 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 लिख लिख कर माखन चोरी गोपी वनधारी हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम हरि केशव हरि गोविंद हरि नारायण हरि ओम हरि केशव हरि गोविंद हरि नारायण हरि ओम हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम आओ रे गोकुल के प्यारे आओ रे गोकुल के प्यारे आओ रे गाना रे गोकुल के प्यारे आओ रे गाना रे गोकुल के प्यारे आओ रे नाचो रे नाच गाओ रे आओ रे नाचो रे नाच गाओ रे आओ रे नाचो रे नाच गाओ रे नाचो रे नाच गाओ रे हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम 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 राधे गोविंद भजो राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद भजो राधे गोपाल राधे गोविंद भजो राधे गोपाल राधे गोविंद भजो राधे गोपाल नीलवर्ण मेघ श्याम राधे गोपाल राधे गोपाल नीलवर्ण मेघ श्याम राधे गोपाल राधे गोविंद भजो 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 राधे गोपाल भूमिका गंगाधर सीतापति रघुवीर राधे गोविंद जय राधे गोपाल भूमिका गंगाधर सीतापति रघुवीर राधे गोविंद